प्रियांका तुमचं सर्वांचं सुषमा गावंड या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करत आहे। तर आम्ही आज मामाकडे आलो आहेत आणि आज कार्तिकी एकादशी आहे। तर सर्वात पहिले तुम्हा सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा। तर कार्तिकी एकादशी निमित्त मामाच्या इथे पालखी असते, तर मी ती तुम्हाला आज दाखवेन। घरून निघताना काय व्लॉग चालू करायला मिळाला नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट मी इथेच येऊन चालू केला। तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला आता आमची मस्ती चालू झालेली आहे। इथे भाई सायकल चालवतोय, हर्षू पण इथे। चला आता सर्व आलेले, दीदी मावशी वगैरे, आणि एका साईडला जेवणाची तयारी पण चालू आहे आणि इकडे या साईडला चिनू झोपली आहे। इथे चिनू झोपली आहे आणि इथे एका साईडला जेवणाची तयारी चालू आहे। मटर पनीरची भाजी, इथे मटर पनीरची भाजी चालू आहे। बनवते आयो आयो। ते मम्मी आहे ना, मामीला सांगते, मामी तसं बनवते नाही हा, मस्ती करते। तर आता सर्व जेवण वगैरे रेडी झालेलं आहे आणि आता आम्ही मंदिरात चाललो दर्शन घ्यायला। तर मी आता ते तुम्हाला दाखवते। एकदम जास्ती कॅमेरा चालू ठेवत नाही, कारण की कसं एखाद्याला आवडतं एखाद्याला नाही आवडत। सो मावशी वगैरे सर्व येऊन गेले, पण मी काय कॅमेरा चालू नाही केला। उलट आमच्या सर्व गप्पा गोष्टी झाल्या, नंतर जसं होईल जमेल तसं मी तुम्हाला दाखवेन। त्या हर्षूने दिवाळीमध्ये किल्ला बनवलेला तो आहे तसा वाटते देऊळ। देऊळ? अरे तो किल्ला आहे। किल्ला आहे की देऊळ आहे? रायगड किल्ला। रायगड किल्ल्याचं गेट वाटते मला। रायगड गेलो केलं झालं जुनं दिसतो आणि पिलं नशिबात एवढं दुसरं होतं। सांगत एक लक्षात जग मला सांग, जन्म पुन्हा एक ह्या वर्षी कार्तिकीचा सोहळा आपण जर आनंदाने साजरा केला, पुढच्या वर्षी जर कोणाच्या जीवनात येईल, कोणाला कोणाला जो आलाय तो आनंदाचा नाचायचं सुद्धा। कोण म्हणतं नाचायचं नाही, नाचायचं पालखीत, पण कसं नाचायचं? प्रेमाने नाचायचं, जिंकून नाही नाचायचंय। मी सांगतो, प्रमाण देतो, गाये नाचे उडे आपुलिया छंदे। इथे हर्षू चिनूला भरवते। बाबाला बाबा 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 आम्ही नेता पुरीला आणि परवा बिरवाला तिचे असते खाते ती याची तुझी पण बघला भाभी जरा पण खात ती आणि मी भरवत तर नको, तिने भरवला तर खाला। काय बोलली? आत्ताच आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन आलेलो आहोत। आता आम्ही जेवू आणि मग पालखीला जाऊ। चला आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता मी मंदिरावर चाललो आहे। पालखी निघालेली आहे आणि इथे आता 9 वाजून गेलेत, म्हणजे 9:05 झालेत। तर चला आता मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवते। आज रात्री 12 वाजता, म्हणजे उद्या दीदीचा बड्डे, तर आज रात्री 12 वाजता आम्ही दीदीचा बड्डे सेलिब्रेट करणार आहेत।
पालखी मंदिरात गेलेली आहे आणि आता दीदीचा बर्थडे करतोय आम्ही. सो आता मी ते तुम्हाला दाखवते. बोललीस का? फुल पब्लिक. चिनू चिनू ए चिनू अरे सीट मगाशीच फ्लॅश लावायला पाहिजे होता, आता फ्लॅश लावला. हो का कसे बसले. घे साखर बरोबर साखर नाही ते चालेल. मम्मीला दे मम्मीला कापाला मग पटकन बस जा उभे ना जा. काय नको ये बाबू सुका करता ए थांब. हो गिफ्ट द्यायला. अयो 500ची नोट रेडी हो. हा ते उलट तिथे नव्हतं लावलं पाहिजे, ते खाली ठेवलं पाहिजे. बाबा हात लावशील ना गरम लागेल चटका. घे. घे का त्या मावशी नंतर कापताना काढा म्हणलं तर काय तर मी परत. हॅपी बर्थडे करेन. घे घे छान झाला. घे चला चला करू हा तू का Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you. हे इथे खायला नाही भेटत. पब्लिक पण किती आहे. इकडे बघ. तर इथे दिदीची बर्थडे पार्टी म्हणून वडापाव आहे. स्पेशल वडापाव. बाबा शिकवला. बाबा बोलला असतील मम्मी. बाबा बोलला आमचं 100%. हॅपी बर्थडे बोल. परत एकदा बोल. हॅपी बर्थडे मम्मीला हॅपी बर्थडे बोल. बाबा बसलेला ना मगाशी बरोबर शिकवला. सांगितलं पप्पाच बोलले इथं बसलेलं ना काहीतरी सांगितलं तेव्हा ती धावत होता बोलत. वाटायला धावायला लागल. कालचा रात्रीचा व्लॉग एंड करायचा राहून गेला. व्हिडिओ किती मोठा झाला हे मला माहीत नाही, पण जेवढा झाला आहे तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करेन. काल रात्री आम्ही खूप मज्जा मस्ती केली, सर्व एकत्र आलो. फक्त मामी आणि बाबू नव्हते. मामीची तब्येत बरी नव्हती म्हणून मामी घरी नाही आहे. तर चला मी आता थोडं इथलं वातावरण दाखवते तुम्हाला.
इथे आहे ना आईने चिकू लावलेत, तर बघा चिकू पण आलेत चिकूच्या झाडावरती. तर इथे नाश्त्यासाठी भात केलेला आहे. तर चला आता मी इथे नाश्ता करायला घेतलाय. तुम्ही पण या सर्व नाश्ता करायला. व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.